प्रभाग क्रमांक 10 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा वाडी वस्तीवर जोरदार प्रचार, मतदान मशीनचा डेमो दाखवत केले प्रबोधन। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे व प्रभाग क्रमांक 10 चे उमेदवार यांनी वाडी वस्तीवर घर टू घर फिरत मतदारांना विकास कामांचे व्हिजन समजावून सांगत मतदान कसे करावे याचा डेमो दाखवत मतदारांचे प्रबोधन केले। तसेच पूर्वीच्या या प्रभागातील नगरसेवकांनी काय काम केले नाही, फक्त नावाचे नगरसेवक राहिले। वाडी वस्तीवर रस्त्यांची खूप बिकट अवस्था झाली असून नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत। यासाठी आता बदल हवा असून नागरिकांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीला कामाची संधी द्यावी, आम्ही त्याचे सोने करू असे आश्वासन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे यांनी दिले। यावेळी महिला, युवक मोठ्या संख्येने प्रचारात सहभागी झाले होते। स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस।